हॅलो गाईज, वेलकम टू अनदर व्हिडिओ. सो गाईज, या व्हिडिओमध्ये आपण वस्तुचित्र कसं ड्रॉ करायचं ते पाहणार आहोत. ग्रेड एक्झाममध्ये तुमच्यासमोर 2 आर्टिफिशियल ऑब्जेक्ट्स व एक नॅचरल ऑब्जेक्ट ठेवल्या जातात. 99% तुम्हाला आर्टिफिशियल ऑब्जेक्टमध्ये एक बकेट व मग ठेवला जातो. त्यासाठी आपणही या ड्रॉइंगमध्ये बकेट, मग व एका प्लेटमध्ये एक पूर्ण नाणं व एक अर्धवट असे ऑब्जेक्ट्स ड्रॉ करणार आहोत. ग्रेड एक्झामच्या स्टुडंट्ससाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या आर्ट चॅनलवर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे ग्रेड एक्झाम रिलेटेड सर्व व्हिडिओज व त्यांची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हालाच येईल. सो गाईज, ग्रेड एक्झाममध्ये तुम्हाला ड्रॉइंग पेपर मोठा दिला जातो. त्यासाठी तुम्ही 1.5 किंवा 2 सेंटीमीटरची पेज बॉर्डर मारा. ड्रॉइंग पेपरच्या मधोमध एक उभा रेक्टँगल ज्याची हाईट 15 सेंटीमीटर व विड्थ 12 सेंटीमीटर असेल. ज्यावेळी तुम्ही असा रेक्टँगल ड्रॉ करून बकेट काढायला सुरुवात करता, त्यावेळी तुमच्या बकेटचा शेप प्रॉपर तयार होतो. मी हे वर्क कसं ड्रॉ करतो याच्याकडे लक्ष द्या. सो गाईज, आपले बकेट पूर्ण आहे. आता आपण याच बकेटच्या उजव्या बाजूला मग ड्रॉ करणार आहोत. हा मगही आपण बकेटप्रमाणेच रेक्टँगलमध्ये ड्रॉ करणार आहोत, ज्याची हाईट 7 सेंटीमीटर व विड्थ 5 सेंटीमीटर आहे. तुम्हीही असंच काढा, म्हणजे तुमचा मगही प्रॉपर दिसेल.
गाईज, आपला मग ड्रॉ करून झाला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये एक पूर्ण नारळ व एक अर्धवट असे ऑब्जेक्ट्स ड्रॉ करणार आहोत. मी कसं ड्रॉ करतो हे पहा. सो गाईज, आपलं हे ड्रॉइंग कंप्लीट आहे. आता हेच ड्रॉइंग तुम्ही उलटं करून पाहिल्यानंतर तुम्हाला यातील चुका जाणवतील. सो गाईज, माझ्या ज्या चुका झाल्या आहेत त्या मी दुरुस्त केल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन प्रेस करा. या स्टील लाईफ ड्रॉइंगचं मी कलरिंग केलं आहे ते तुम्ही नक्की पहा.